पुण्यातील येरवडा परिसरात पुणे महापालिकेचं अतिक्रमण विभागाचं पथक अतिक्रमण काढत असताना पथकावर स्थानिकांनी दगडफेक केली आहे. दगडफेकीत अतिक्रमण विभाग प्रमुख माधव जगताप जखमी झालेत. त्यांना उपचारासाठी रुबी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलंय. तसंच अतिरिक्त आयुक्त राजेंद्र जगताप यांच्या वाहनाची तोडफोड करण्यात आली आहे. येरवडा परिसरातील गुंजन टॉकीजच्या शेजारी पोलीस ठाण्यासाठी आरक्षित असलेली जागा शैक्षणिक संस्थेला देण्याचा ठराव पालिकेत झाला होता, पण त्या ठिकाणी चायनीज हॉटेल सुरू केलं. याबाबत पालिकेत दोन वेळा सुनावणी झाली होती. त्यानंतर आज सकाळी हॉटेलवर कारवाई करण्यात आली, मात्र ही कारवाई केली जात असताना हा हल्ला करण्यात आला. या प्रकरणी महापालिकेनं संबंधितांवर येरवडा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. या प्रकरणी आतापर्यंत लालू शेख, मालू शेख आणि इरफान शेख या तिघांना अटक करण्यात आली आहे. या संदर्भात अधिक माहिती घेत आमचे प्रतिनिधी अरुण मेहत्रे सध्या आपल्या बरोबर आहेत. अरुण, अधिक काय माहिती आहे? भूषण, आता जसं आपण सांगितलं की सकाळची घटना आहे, खरं तर अतिक्रमण विभागाची कारवाई जी असते ती नेहमीच सुरू असते. आज येरवडा परिसरामध्ये ही कारवाई होत होती. त्या ठिकाणी एका आरक्षित भूखंडावरती, आरक्षित जागेवरती एक अनधिकृत स्टॉल होता, अनधिकृत चायनीजचं ते हॉटेल होतं. त्या ठिकाणी कारवाई करायला गेलेल्या पथकावरती इथले जे स्थानिक आहेत, याशिवाय त्या चायनीज स्टॉलशी संबंधित चालक जे आहेत त्यांनी हल्ला चढवला. त्यांनी दगडफेक केली, गाड्या ज्या होत्या महापालिकेच्या त्यांचं त्यांनी नुकसान केलं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे अधिकारी आणि कर्मचारी होते त्यांना देखील त्यांनी मारहाण केली. त्यात महापालिकेचे उपायुक्त जे आहेत अतिक्रमण विभागाचे माधव जगताप यांना मारहाण करण्यात आली. त्यांना त्या ठिकाणी इजा झाल्याचं सांगण्यात येत आहे. त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत. मात्र दुसऱ्या बाजूला पोलिसांमध्ये देखील तक्रार दाखल करण्यात आली आहे आणि 3 जणांना आतापर्यंत अटक करण्यात आली आहे. इतर जे लोक आहेत त्यांचा देखील शोध पोलीस घेत आहेत. दगडफेकीत अतिक्रमण विभागाचे प्रमुख जखमी झाले. धन्यवाद अरुण या सविस्तर माहितीसाठी. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.